आता कुठे सांगायचे? तर मित्रांनो, आता आम्ही पूजा सांगायला आलो आहे. तर आमच्या गावात पद्धत आहे नाही का की अशी प्रत्येकाच्या घरी जाऊन पूजा सांगायची. आणि बऱ्याच वर्षांनी आम्ही आता पूजा सांगतो आहे. हा मला चांगला सापडला. आज त्याला सुट्टी होती. तर आम्हाला नेमकं एक लांबची वाडी आहे आमच्या इथे. काय रे कुठली रे? ऐनाडवाडी. तर तिकडं आम्ही आता पूजा सांगायला चाललो आहे. तर उद्या प्रोग्राम आहे तिकडे बघा. वरती जायचं आहे आणि खूप लांब आहे. चला आता आम्ही चाललो आहे, पूजा सांगतो आणि मग उद्या भेटू. फायनली आम्ही मित्रांनो दमलेलो आहे. या ठिकाणी अजून संकेत सांगतो आहे पूजा, तो त्या साईडला आहे तिकडे. तर आता अजून भरपूर ठिकाणी आमंत्रण द्यायचं आहे आम्हाला. आणि आता आम्ही चाललो आहे. अजून अर्धा गाव तरी अजून शिल्लक आहे. तर बघूया. दमलास काय? चल दमलास मग. नमस्कार मित्रांनो, मी मेघा ट्रॅव्हलकिडामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज इकडे तुम्ही बघत असाल की मस्त डेकोरेशन केलेलं आहे. मी छान एकदम रेडी झालेली आहे. इव्हन ऋषभ झालेला आहे. आम्ही सगळे घरातले खूप छान मस्त रेडी झालेलो आहोत. ॲक्च्युली तसं कारणही आहे. आता तुम्हाला मे बी थंबनेलवरून कळलं असेल की काय कारण आहे. त्याचं ओकेशन असं आहे की आज ऋषभचा बर्थडे आहे. सेम आजच्याच दिवशी बाबा म्हणजे देवेशचे बाबा जे आहेत माझे सासरे ते रिटायर झालेले आहेत. 30-35 वर्ष त्यांची ड्युटी झालेली आहे आणि आज त्यांनी रिटायरमेंट घेतलं आहे. आज त्यांचं ऑफिसमध्ये खूप छान फंक्शन झालेलं आहे आणि त्याच निमित्ताने आज आम्ही घरी सत्यनारायणाची पूजा पण ठेवलेली आहे. सो बघा पुढे पुढे काय काय होतं आहे ते. खूप छान छान इंटरेस्टिंग ब्लॉग्स देणार आहे तुमच्यासाठी. पण हे आम्ही मागच्या ब्लॉग्समध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे. सो चला तर मग बघूया आपण नक्की.
दीपक गणपत महाजन यांनी आम्ही एकत्र सर्व्हिस करतो. सापिस्ट कंपनी प्रायव्हेट लिमिटेड ठाणे टोलगेट कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये कालच वयाची 60 वर्ष पूर्ण होऊन सेवानिवृत्ती झालेली आहे. आज 61 वर्ष त्यांना सुरू झालेलं आहे. आणि त्यांचे नातू मोठा मुलगा देवेश, त्यांचा मुलगा ऋषभ याचा सुद्धा आज वाढदिवस आहे, 3रा वाढदिवस. हा एक योग असतो. त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यावर दोन्ही मुलांची शिक्षण अतिशय उच्च शिक्षित, दोन्ही मुलं अतिशय शिक्षण पूर्ण करून दोन्ही मुलांची लग्न करून दोन्ही मुलांना व्यवस्थित नातवंड झालेली आहे. ही सर्व कृपा आहे. त्यांचे वडील गणपत कुशल महाजन अतिशय गरीब परिस्थितीतून मुली आणि एकच मुलगा झाला, परंतु त्यांनी स्वतः जे कष्ट घेऊन स्वतः शेतकरी माणूस स्वतः शेती करून जे लोकांचा आम्हाला आम्ही लहानपण होतो चांगले आबा म्हणून चांगले ओळखतो. त्यामुळे त्यांनी जे मुख्य जनावर त्यांनी जे डॉक्टर करू शकत नाही असे औषधोपचार केलेले आहेत. तुम्ही किती वाजता त्यांना बोलवा, ते जनावरांच्यावर औषध कधी नाही म्हणत नव्हते. त्यांची पुण्य संपूर्ण आहे. आणि पुण्य या दीपक गणपत महाजन यांनी स्वतः वयाची 60 वर्ष पूर्ण केली आहे. आजपासून त्यांना 61 वर्ष पूर्ण झाले. त्याचा नातू आहे, त्याला 3 वर्ष झाले. आणि हे आम्ही एकत्र काम केलं 40 वर्ष. तू बस नाही तर अतिशय चांगला गावात सगळ्यांनी मिळून मिसळून वागणं आणि त्यांचा स्वभाव आहे. त्यांना पुढच्या वाढदिवसात हे इथं वाढदिवस हजर झाले. त्यांचे नातेवाईक, बहिणी, मित्र परिवार, गावातील ग्रामस्थ आमचे यशवंतनाथ सारखे त्यांच्या वयाचे 90 वर्ष पूर्ण झाले, ते सुद्धा निमंत्रण मानून हजर झाले. जे आपले पाहुणे आहेत, त्यांचे सासरे आहेत आणि सगळे पाहुणे मंडळ आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि त्यांना 61 वर्षात पदार्पण केल्याबद्दल आणि ऋषभाला 3रं वर्ष पूर्ण झालेलं आहे. या दोघांनाही मी आमच्या या कळकवणी ग्रामस्थ, कळकवणी पूर्ण गाव आणि आमचं दत्तक्रीडा मंडळ कळकवणी आणि सिद्धिविनायक क्रीडा मंडळ कळकवणी आणि कळकवणी क्रीडा मंडळ कळकवणी या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना पुढच्या आयुष्यासाठी 100 वर्ष पूर्ण करून आपण याच ठिकाणी 100वा वाढदिवस साजरा करू अशी इच्छा व्यक्त करतो. आणि रामावरती गौरवी करू नतमस्तक होतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आता केक कापण्याचा कार्यक्रम व्हायची नोंद घ्यायची आहे.